कोण नवीन असेल त्यांनी करून घ्या, वर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर चला जेवण करता करता आपण गप्पा मारूया. झालं होता त्याच्यामुळे मी व्हिडिओ केलेले नाही आहेत बरेच दिवस. पटपट हाय हॅलो ताई असं कॉमेंट करा म्हणजे मला समजेल. आज सुक्या माशाची सार करते. गरम्यातून कंठाळ येतो, उष्णता खूप वाढली. जेवणाचा कंटाळा यायला लागलाय. तर चला पटपट पटपट कॉमेंट करा. ते आपलं आता तेल तापलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून चॅनलला करत नाही ताईनो. ताई जरा व्हिडिओ बघत असतील सांगते. मस्तपैकी हिरवं वाटण केलंय. यात ओलं खोबरं, लसूण, आणखीन 4-5 हिरव्या मिरच्या, धने, आणखी छानपैकी आपण आज हिरव्या वाटणात सुक्या मच्छीचं सार करतोय. कॉमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची कमेंट आणि एक सबस्क्राईब मला व्हिडिओ करायला प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे हे बघा, तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवं असेल तेवढं तुम्ही असे सार. यात आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ आहे, कारण आपण सुक्या मच्छीला मीठ लावलेलं आहे. सुकी मच्छी ना खारट असते. तर चला पटपट पटपट चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि छानपैकी कॉमेंट करा तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते. बरेच दिवसानंतर आपला व्हिडिओ येतोय चॅनलवरती. छान येते.
कोथिंबीर टाकायची. आणि याला एक छानपैकी उकळी यायला द्यायची. करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब. आणि व्हिडिओ बघायला आवडतं काय मला नक्कीच सांगा कॉमेंट करून. जेवण तयार झालं तरी लाईव्ह काय बंद करून टाकला. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. आणि उष्णता भरपूर वाटते, त्यामुळे जेवणही नको आणि काही नको. हे बघा आपल्याला उकळी येते. उकळी येईपर्यंत आपण वाट बघूया. हे बघा आपल्या साराला छानपैकी उकळी आलेली आहे मस्तपैकी. ह्याला आता 5 मिनिटं आपण असंच मच्छी शिजेपर्यंत मंद आचेवर ठेवणार आहोत. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर चला भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.